जा बेटा घरात जा, चला मागे शेरू जा, गाई करा घरात जा. काढून झाले. तर ही भाजी ओळखायची कशी तुम्हाला मी दाखवते. म्हणजे भाजी ती खराब होत नाही, पण ती पानं असतात ना, काही काही पानं ती काळी पडून जातात. आता याच्यावर ठेवलं झाकण. असतात मुली ज्यांना भाकऱ्यावर जमत नाही, तर अशा पद्धतीने पण त्या भाकऱ्या अशा बनवू शकतात. तर ही बघा आपली भारंगीची भाजी आहे. आणि त्याला सुरुवात झालेली आहे सकाळची. शेरू बघा खेळून खेळून दमला आणि आता जरा बसलाय. आता वाघ्या कसं जाऊन जाऊन कळ काढेल त्याची. आणि इथे तर चूल पेटवली. आता कुणालच्या बाबांनी पेटवल्या. पाणी गरम करत ठेवतात. आत्ताच आम्ही आलो पाणी भरून. आणि हे बघा चहा प्यायलो. आणि तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. मस्तीखोर दोघं जण इतके रडवते ना बघाशी. हां असं म्हणजे हे दोघं जण पुढं गेले पाणी भरायला आणि मी मागे होती. म्हटलं मी मागं जाते कारण थोडा वेळ जातो ना पाणी यायला. पण दरवाजा बंद केला आणि मग बाहेर गेल्यानंतर काय दोघं जण रडत होते बापरे. इकडे नाचतायत तिकडे नाचतात. ती खिडक्यावर आहेत ना, तिथे जाऊन बघतात कुठे गेले काय, सगळं चौकशी करत बसतात. आता आल्यानंतर इतके खुश झालेले, खेळून खेळून दमले. बघा तू काय खातोय शी, काय खाल्लं तू बघू दे. दगड माती काय खाल्लंस. ची नाही खायची, ची नाही खायचं. चला ह्यांचं पण खाण्यापिण्या बाकी आहे द्यायचं. सगळ्यात आधी ह्यांना खायला देते वाघ्या शेरूला आणि मग आपलं सुरुवात. ची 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 डोळा बघ कसलाय. तर हे बघा हे वाघ्या आणि शेरू यांचं दूध काढून ठेवलंय. गरम आहे आणि यात थोडीशी ना हळद टाकलंय कारण शेरूच्या नाकातून ना थोडंसं पाणी येते. थंड लागलं तर सर्दी विर्दीचं, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी हळद टाकूया. जरा गार होऊ दे. हे ते कुणालचं दूध आहे. कुणाल काय गरम पित नाही, जरा थंडच हवं, त्याच्यामुळे राहू देत. तो आता बाहेर आहे. आणि ही बघा ही काटलं भेटली. पाणी भरायला गेलो ना तर वेली होता ना तिथे, तर 4 दिसली कुणालच्या बाबांना. त्यांनी काढली पटकन. हे कडधान्य भिजत घातले. भाजी करायची दुपारसाठी. बघू आता अजून दुसरं पण पालेभाजी पण करायचा विचार आहे. तर हळद बघा संपले. बॉटल रिकामी झाली. आता घासू का नको हा विचार चालला आहे. कारण आत्ता जर का मी बॉटल घासली तर सुकणार नाही पावसामुळे. बघते ना तर डायरेक्ट अशीच भरून टाकते. चला बाहेर वाटतं लावे येऊन गेलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे मला वाटतं 7:30 पावणे 8 झाले असतील. आज ना थोडासा उशीर झाला. म्हणजे पाणी भरायला अर्धा पाऊण तास गेला. पाणी कसं बारीक असतं ना आणि त्यातून येईपर्यंत वेळ पण जातो खूप. म्हणजे आज प्यायचं पाणी पण थोडंसं एक्स्ट्रा भरलं. म्हणजे 2 हंडे जरा जास्त भरले. म्हटलं परत आता उद्या नाही येणार परवाला येणार. म्हणजे पाणी म्हटलं लागणार. आणि पाऊस कसा आता कमी झाला त्याच्यामुळे पावसाचा पाण्याचा पण जास्त असा वापर आता केला जात नाही. आता बघा ही चक्की मी खोलून ठेवले कारण पीठ दळायचं आहे. म्हणजे अगोदर जरा साफ करून ठेवते. म्हणजे साफ केलेले असते पण तरी पण पीठ दळायच्या आधी म्हणजे धान्य टाकायच्या आधी ना एकदा पुन्हा साफ करते आणि मगच चक्की चालू करते. आणि जेवणामध्ये एक म्हणजे असं विचार केला आहे छानसं असं काहीतरी बनवूया. कारण 2 दिवस झाले ना साधं सिंपलच जेवण केलं होतं. म्हणजे असं फारसं असं काही केलं नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज चांगलं असं करूया जेवण. अळू वगैरे आपल्याला छान तयार झालं आहे. अळू परत भारंगीची भाजी पण छान तयार झालेली आहे. मस्त कोळी कोळी पाण्यात भारंगीच्या भाजीची. तर आता कुणालच्या बाबांना विचारते काय आणि त्या पद्धतीने मग बघूया. मग एखादी रेसिपी आहे ना तुमच्याशी शेअर करते मी. चला आता हे सगळं पहिलं घरातलं ना पटापट झाडलोट करून घेते आधी आणि मग किचनमध्ये नाश्त्याला सुरुवात करणार अगोदर. कारण पाणी की नाही आत्ता तापत ठेवलं आहे आणि एकेकाच्या आंघोळ्या होत थोडासा वेळ जातो. इतकं होईल ना तितकं करून घ्यायचं आंघोळीच्या आधी. बाकीची कामं मग नंतरला. आता हे दोघंजणं बघा खाऊन पिऊन झाले. तर त्यांची ना मस्ती सुरू झालेली आहे. हा शेरू इथे आणि हा बघा हा वाघ्या इथे बसला आहे. तो कधीपासनं मला मस्का लावतो आहे काहीतरी सांगतो आहे. काय बोलतो बेटा बोला. खूप लाडात आलं आहे आज. खूप लाडात आलं आहे ना वाघ्या आमच्या. लाडात आलं आहे ना खूप. नाही काय करत चला काम करायला घेतलं ना का तिथे आपले मागं मागं आपले फिरत बसतात. हां ते बघा कसं का पसारा पडला आहे. तिथे ते डबा पडला आहे. ही बालदी इथे पडलेली आहे. कुणालच्या बाबाने घेतलेलं ते सगळं आता व्यवस्थित उचलून ठेवते. जा बेटा घरात जा. चला वाघ्या शेरू जा गाई करा घरात जा.
जा, त्यांचं अंथरूण ना तिथं एक साईडला करून घालून ठेवलेलं आहे. आता झोपतील थोडा वेळ, मग नंतरला पुन्हा जेव्हा आम्ही नाश्ता करायला घेऊ ना तेव्हा परत उठतील. मग चला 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 शेरू, येतो आमचं जंगली आहे शेरू मस्तीखोर. ते बघा आता काट्या आहेत ना त्या ओढतोय बघा. त्या सुपामध्ये काट्या ठेवलेल्या आहेत सुक्या, चूल जळायला बघा लागतात ना, ते आता खेचून खेचून काढतोय. हां चला बेटा, हा गं माझ्या बच्चा, हे माझे सोनू आज लाडत आलं आहे बघा. बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे ते. आणि माझं कसं घरामध्ये चालू आहे काम, तोपर्यंत कुणालचे बाबा बाहेर काहीतरी करतात. मला वाटतं रान साफ करतात वाटतं, कारण पाणी पण अजून तापलं नाही आहे ना. आणि शेरू पण गेला आहे बघा जोडीला, तो बघा. चला ह्यांचं चालू द्या. नाश्ता बनवायला घेतला आहे, शिरा बनवते आज. बरेच दिवस खाल्ला नाही आहे. आणि बाहेर बघा वातावरण असं एकदम अंधार केलं आहे पावसाने. जोरदार पाऊस आता चालू होणार आहे, म्हणजे बारीक बारीक पडतो आहे पण आज दिवसभर पाऊस चालू राहील असं वातावरण झालेलं आहे. जोरदार पाऊस, जोरदार. तर पाऊस बघा थांबला आहे म्हणून पटकन आता बाहेर आली मी. आपण ना भारंगीची भाजी आहे ना ती काढून घेऊया. आणि खूप अशी छान अशी तयार झालेली आहे भारंगीची भाजी आपल्याकडे. एकदम कोवळी पानं आहेत ही बघा. ही अशी कोवळी कोवळी पानं असतात ना ती काढून घ्यायची. ह्याची भाजी खूप सुंदर बनते. हे बघा, जून पानं घेतलं ना, जून पाण्यामध्ये कसे जरा थोडासा कडवटपणा असतो. तर आता ही अशी ना भाजी सर्व मी काढून घेते. आपल्या आळ्यामध्ये ना म्हणजे आहेत बऱ्याच भारंगीच्या वेली नाही म्हणणं, काय रोपं आहेत, वेल नसते ती. तर काढून घेऊया फटाफट. मस्त झाले ना भाजी. आता ही बघा एवढी भाजी ना काढून झाले. तर ही भाजी ओळखायची कशी तुम्हाला मी दाखवते. मध्ये हा दांडा बघा, असा पिंक कलरचा दांडा असतो, हलकासा गुलाबी रंग असतो आणि पानावर कशी आहेत ती. आणि अशी तुम्ही वास घेतलेत नाही भाजीचा, इतका सुंदर सुगंध आहे ना भाजीला, त्याच्यामुळे पटकन अशी ना ओळखता येते भाजी. आता ह्याची फुलं जी असतात ना ती जांभळ्या रंगाची येतात, म्हणजे अजून काही फुलारली नाही आहे, पण आत्ता कशा कळ्या कुठे कुठे धरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी कुरडूचं फूल दाखवते. हे बघा इथे समोरच आहे. ही अशी कुरडूची बघा फुलं असतात. आता हे बियाणं इकडे इकडे वाऱ्याने उडलं की अजून मग ते कुरडूचं रोप आहे ना ते असे वाढत वाढत जाणार. मग बघा इथे बघा कशा कळ्या आलेल्या त्या कुरडूच्या. याचं समोर दिसलं म्हणून म्हटलं चला पटकन तुम्हाला मी दाखवते. चला आता इतकी भाजी ना आपल्याला पुरेशी झाली. थोड्याशा मिरच्या पण काढून घेतल्यात भाजीत घालायला. तर भाजी बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि न चिरता ही भाजी ना उकडवून घेणार आहे मी. जर का तुम्ही चिरून भाजी टाकली ना उकडवायला, मग त्यातले पौष्टिक घटक असतात ना ते सगळे वाया जाणार. त्याच्यामुळे न चिरता तुम्ही उकडून घ्या. त्याच्यामुळे म्हणजे कमी प्रमाणात मग ते पौष्टिक घटक वाया जातील मग. आणि अशा पण या भाज्यांमध्ये भरपूर पौष्टिक घटक असतात. त्याच्यामुळे काही काही भाज्या ज्या असतात रानभाज्या त्या उकडूनच घ्याव्या लागतात. आता ही चांगली ना अशी उकडू देत. ह्याच्यावर ठेवते परत झाकण. तर भाजी बघा आपली ना उकडून झाले. हे बघा हे असं पाणी निघालं. ह्या भाजीत की नाही हलकासा तुरटपणा असतो, त्याच्यामुळे ना उकडून घ्यावीच लागते ही भाजी. आता ही जरा थंड झाली ना की ती पिळून घेते, घट्ट पिळून घ्यायची आणि मग ती चिरायची. तर भाजी चिरायला घेतली आणि एक गोष्ट ना माझ्या लक्षात आली ती तुमच्याशी शेअर करते. आता ही जी भाजी आणलेली ना ती जर का समजा मी दुसऱ्या दिवसासाठी ठेवलीच ना फ्रीजमध्ये,
किंवा संध्याकाळपर्यंत अशी ठेवली असती ना तर या भाजीची पानं आहेत ना ती काळी पडतात. आता का ते मला पण माहीत नाही. म्हणजे भाजी ती खराब होत नाही पण ती पानं असतात ना काही पानं ती काळी पडून जातात. तुम्ही जर का बाजारातनं भाजी वगैरे आणलात ना आणि जर का काळी पानं पडली तर ती खराब झाली असं समजू नका. भाजी ती करा. मला अनुभव आहे या गोष्टीचा म्हणून म्हटलं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. चला पटापट सगळं साहित्य की नाही चिरून घेते. तर साहित्य बघा, कांदा घेतला आहे, मिरची, लसूण आणि ओलं खोबरं आणि ही बघा ही उकडून पिळून घेतलेली भाजी आणि चांगले असे चुरून घेतले. चुरून नव्हे कापून घेतले बघा. मिरची टाकली. आता लसूण, कांद्याचं प्रमाण ना जरा जास्त घ्यायचं आणि थोडं तेल थोडं जास्त टाकायचं कारण या अशा रानभाज्या असतात ना त्याच्यामध्ये जरा तेल जास्त टाकलं ना थोडंसं तर चांगलं लागतं अजून. तर कांदा वगैरे सगळं चांगलं असं लाल करून घेऊया. तेव्हा कांदा आता लाल झालाय चांगला. आता ही भाजी टाकूया आपण. आता चवीप्रमाणे मीठ. आता ही भाजी की नाही उकडून घेतलेली आहे ना त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. जरा मिक्स करून घेते. आता वरून टाकते खोबरं. जरा मिक्स करूया. चांगले आता मिक्स करून झाले. आता याच्यावर ठेवूया झाकण आणि एक वाफ आली. एका वाफेमध्ये भाजी आता शिजून जाणार. तर भाजी बघा बनवून झाल्यानंतर इथे मी आता घेतलं आहे दुसरं जेवण करायला. हा चना मसाला बनवते. म्हणजे फोडणी घालून झाले जरा ना उकळी येते म्हणून जरा थांबले होते. आता कुकरचं झाकण लावून घेते. कुकरमध्ये खूप मस्त बनते ही भाजी. आणि इथे बनवले डाळ, गोडी डाळ. जरा ना घट्ट होते कारण पातळ वाटते. आपला भात तयार आहे. हा बघा इथे ठेवलेला आहे तो. आणि चपात्या बाकी आहेत. चपाती नाही करणार आहे आज, भाकरी. तर ताईनं आज चपाती न करता मी भाकऱ्या करते. तांदळाचं पीठ बघा असं व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि ह्या ज्या भाकऱ्या आहेत ना मी लाटून करणार आहे पोलपाटावरती चपातीसारख्या. कारण भाकऱ्या बघा आपण थापून करतो ना मग कुणाला ना कंटाळा करतो खायला. त्याच्यामुळे म्हटलं चला लाटून बनवूया पातळ त्यासाठी. तर झटपट तुमच्याशी पण शेअर करते. हे नॉर्मल आपण पीठ मळतो तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. साधं पाणी, गरम पाणी वगैरे काही नाही, साध्या पाण्यातच मळायचं. फक्त एवढंच की चांगलं असं व्यवस्थित मळून घ्यायचं म्हणजे लाटताना मग कसं बरं पडतं. मग आता ही रानभाजी म्हटली का बघा भाकरी छान लागते की नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला असं बनवूया. पिठाला असं तांदळाचं पीठ लावून घेतलं. आपण चपाती लाटतो ना तशीच लाटायची, पटापट होतात. आपला गॅस पण बघा खराब होत नाही आणि खाताना पण मजा येते. थापून पण भाकरी बघा छानच होते. पण जरा घाई गडबड असेल ना तर बघा अशा पद्धतीने करायचं. झाली लाटून. तवा पण आपला गरम झालाय. जसं आपण चपाती शेकतो ना त्या पद्धतीनेच शेकून घ्यायचं. हे बघा आपण चपाती शेकतो त्या पद्धतीने शेकून झालेली. नरम वगैरे सगळं होते बघा. झटपट पण झाली. थोडंसं माझा वेळ पण वाचला. ही रेडी. आता आपण दुसरी टाकूया. ही बघा आता काय काय बघा म्हणजे नवीन नवीन लग्न झालेले असतात मुली ज्यांना भाकऱ्यावर जमत नाही तर अशा पद्धतीने पण त्या भाकऱ्या अशा बनवू शकतात आणि खाऊ शकतात. म्हणजे कशी भाकरी खायची आवड असते पण काही जणांना नाही जमत. हे असं करायचं आणि खायचं. चला जेवायचं ना. चला चला खाली या. या खाली या. या. हा बघा शेरू पण बसलाय. म्हणजे घरातलं सर्व आटपलं मी. आता थोडंसं किचन पण आवरून घेतलं आणि आता ह्यांना पहिला जेवायला देते भाग्याला आणि शेरूला आणि मग आपण जेवायचं. ये बेटा ये खाली ये. चला चला भूक लागली त्यांना. बसा इथे खाली बसा. बसा खाली. त्यांना माहिती आहे जेवण कुठे भेटतं, बाबाकडे भेटतं. हे असं टाईम दिला ना जेवणाचा काय असे दोघं जण मागे मागे फिरत बसत त्यांच्या. ते आता बाहेर होते ना तर सगळं होतं ना जरा जेवण बाहेर आणते आणि वाड्याला घेते. तोपर्यंत भाग्या पण शेरू पण जेवण होतील.
वाफ्यामध्ये आला चना मसाला आता मागे कुठे येते जेवला 12 बघ हा बघ ते 12 पडदे पण उडतात बघ. पापड वाढायचे पापड नको खाली हवा बघ हा हा झालं. वारा खूप सुटलाय वारा एकदम सुटलाय जोरदार. तर ही बघा आपली भारंगीची भाजी आहे आणि जोडीला केली ही चना मसाला आपली लाटून केलेली भाकरी भात डाळ आणि पापड राहिला. हे पापड हे असं आपलं असतं जेवण. घे कुणाला घ्यायचं. आणि भाग्या आणि शेरू पण जेवण झाले तर बसले ते वेटिंगला परत. चांगली झाली भाजी खाल्ली भारंगीची. छान झालं. कुणाला तू खाऊन बघ. आमच्याकडे आवडते पालेभाजी. पालेभाजी छान. चांगलं आहे ना ही चण्याची भाजी. चांगलं. चला जेवा. आणि जेवण बघा झाल्यानंतर माझं किचनवर सर्व आवरून झालं आहे बघा. भांडी वगैरे भांड्याचा खटारा बघा. आणि फक्त तो कचरा तेवढा टाकायचा बाकी आहे. तो नंतर टाकणार थोड्या वेळाने. आत्ता बाहेर जायला की नाही कंटाळा आला आणि सर्वजण झोपलेत आमच्याकडे. ते बघा कुणालचे बाबा शेरू वाघ्या झोपलेले आहेत. कुणाला जागा आहे त्याचं काय चाललेलं आहे अभ्यासाचं. आणि बाहेर की नाही आज भरपूर असा वारा सुटलेला आहे. खूप वारा सुटला आहे. म्हणजे पाऊस थोडासा कमी आहे. म्हणजे रिमझिम रिमझिमच पाऊस पडतो आहे. वारा मात्र भरपूर आहे. चला मैत्रिणीनो आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. कसं वाटलं जरूर सांगा व्हिडिओ. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण जरूर सांगा. छोट्या छोट्या टिप्स ज्या मी शेअर केल्यात त्या पण तुम्ही ट्राय करून बघा. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.